गोपाल कृष्ण भगवान की जय. अथ हरिविजय अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री केशवाय नमः. जय जय यदुकुल कमल दिनकरा. दुरित कानन वैश्वानरा. दितिसुत मरदन मरधारा. इंद्रावरा गोविंदा. सहस्रवक्त्रा द्विसहस्रनयना. जो अनंत बोलका विलक्षणा. रसना झाल्या चरणा दोन सहस्र तयाचिया. मगला दोनिया चक्षुश्रवा. शय्या झाली झाला रमा माधवा. निगम बोलवा बरवा. नेतो म्हणून तटस्थ. व्यास वाल्मिकाच्या शिनल्या गती. तटस्थ राहिल्या बृहस्पती. पंचानाची कुंठित मती. गुण तुझे वर्णावया. तुझे गुण लक्षण चिदाकार. तेथे व्यासाधिक उडती राजहंस. भेदिले असे आसपास. ज्याच्या मतीस सीमा नाही. ज्याच्या पाठी मागे शलभ. भेदित गेले जी नभ. त्याची ही गती नठके संभव. परी आत्मशक्ती उडवावे. न कळोनी निराचा अंत. शक्ती ऐसे द्विजक्रमित. तैसा हरिप्रताप अद्भुत. परी यथा मती वर्णावा. रूपे अर्धवाचे ग्रह केले. दुर्बळा मृतिकाचे रचिले. परी सावलीचे शुकशून्यऊन आगळे. नसेची जैसा सर्वथा. म्हणून श्रीहरीचे गुण वर्णावे सांडूनी अभिमान. आता येसे पूर्वानुसंधान. पूर्वाध्यायीची काही झाले. पृथ्वी एक प्रजा ऋषीजन. कमलोद्भवासे आले शरण. आक्रोश करीती रुंदन पडले जाण दैत्यांनी. इंद्रादी देव प्रजा समस्त. सेवे घेऊन चालला विधाता. जेथे असे आपुला जनिता. श्राब्धाक्षयी सर्वेश. श्राब्दाचा ते महिमा देखता दृष्टी. वर्णात नये सारे वर्षकोटी. तेथे सर्व समावेत परमेष्टी. पहिलं तरी उभा ठाके. त्या श्राब्दाचे मध्यपीठ. तेथे प्रभाकर विशाल बेट. लक्षानुलक्ष गावे सुभट. लांबरुंद शोभतसे. जे तेथे निर्विकल्प कल्पवृक्ष लागले. चिदाकाश भेदुनी गेले. ज्या छायेचे सुख आगळे. शिववरेचे दुर्लभ. दिव्य नवरत्नाचे विरजित. मध्ये मंडप शोभिवंत. लक्ष योजने लखलकित. ओतप्रेत तितकेची. सूर्यप्रभेची आनती उणे. ते ऐसे जेथे प्रभामय पाशाने. गरुड पाचूची ज्योती पूर्णे. प्रभामय विराजते. पद्मरागाचे तोंबळे संभव. वरी दिव्य हिरांचे खांब. निळ्यांची उथळी सुप्रभ. उपमा नाही तयाते. जे का जंभूनंद सुवर्ण. त्याचे तुळवटे लंबयामान. रक्तमानकांचे दांडे जान. सुळ सुवाड पसरिले. शुद्ध पाचूचे कलिकवारी. अभदे जोडिले कला कुसरी. दिव्य मुक्तिकांचा पंचवरी. अक्षय दृढ जाडिलासे. जैसे पंक्ती बैसली गवस्त. तैसे चर्या समान झळकती. नाना चक्रे ओप देती. दिव्यरत्न अनेक. मध्य शिखराचा जो कलश. भेदून गेला महाकाउश. सहस्र सूर्याचा प्रकाश. एका सरे तपतसे. निळ्याचा मदलासे जडित. वरी मुक्तयांचे राजहंस खेळत. रत्न पुतळ्यांची गात नाचत. असंख्यात प्रभा त्याची. दाही अवतार मूर्तिवंत. शोभस्तंभ या प्रतिशोभले जडित. त्रैलोक्य रचना समस्त. प्रतिमा तेथे साजऱ्या. मंडपाचे अष्टकोनी ध्वज. सहस्त्र विजाचे तेजपुंज. तळपता तेने सतेज. ब्रह्मांड समग्र जाहले. अनंत ब्रह्मांडाची स्थिती गती. रेखिल्या अनंत मूर्ती अनंत शक्ती. त्या मंडपाची पाहता स्थिती. सूर्य चंद्र खोगावत. ऐसा मंडप लक्ष योजन. तितकेच उंच रुंद चतुष्कोण. चिंतामणीचे सोपने पूर्ण. चहूकडे सतेज. तयावरी जो कल्पक. शुभ्र सतेज भोगी नायक. जैसा रजत चालका निष्कलंक. असंभव पसरला. असंभव ज्याचे शरीर. मंचक योजनेसाठी सहस्र. चतुष्कोणे मावे परिकर. निजांगीचे शेषाच्या. ठाई ठाई उषा बहुवस. निजांग्याचा करी शेष. सहस्त्रफणाचे छत्रे विशेष. प्रभान माये निराळी. ऐसा शेष झाला पलंग. वरी पहुडला श्रीरंग. लक्षार्थ योजने अवयंग. शेषशाही परमात्मा. इंद्रनळाचा मैरू पहुडला. की परब्रह्म रस ओतिला. भक्ता लागे आकारला. नीलजी मूर्त वर्णपै. योजनाचे 50 सहस्र. गुणलीला विग्रही श्रीधर. श्रोते म्हणते यासी आधार. कोठे आहे सांगपा. तरी ब्रह्मांड पुराणी कथा अवधारा. नारद गेले येथे क्षीरसागरा. तो पाहून आला सर्वेश्वरा. भृगूची या आश्रमाप्रती. तेने वर्णिले हे ध्यान सुरेख. एक नारद मुनीचा श्लोक. पहुडला ब्रह्मांड नायक. क्षीरसागरी ऐकैसा तो.
लक्षार्धयोजनेपेतं विग्रहं कामरूपिणीं सर्वाश्चर्यमयं देवं शयनं शेषकल्पतेत. या लागे लक्षार्धयोजनेप्रमाण पहुडला नीलजित मूर्तवर्ण कोटी मदन ओवाळून नखावरून सांडिजे घनश्याम कमलनयन. जय मायातीत शुद्ध चैतन्य जय पूर्ण ब्रह्म सनातन क्षीरसागरले पहुडले श्रीवत्सांकित भूषण हृदयी कौस्तुभ प्रभाघन मुक्तमाळा विराजन वैजयंती आपादपर्यंत कल्पांतीचे सहस्रादित्य तैसे दिव्यमूर्ती प्रकाशवंत परमज्वाज्वल्ल कुंडले तळपत मकराकार उभयकरणी कल्पांतीचे सहस्रविजा पूर्ण तैसाचे मुकट प्रकाश गहन सरळ नासिका विशाल नयन धनुष्याकृती भ्रुकुटिया अनंत ब्रह्मांडीचे सौंदर्य कटले संतापनाशक हे रूप ओतले की कैवल्य सुखाचे गोळा झाले क्षीरसागरी प्रत्यक्ष कौस्तुभतेजे क्षीरसागर लखलखित दैदिप्यान सुंदर नाभेवर तुळ गंभीर बालदिवाकर प्रकाश जैसा शंख चक्र गदा पद्म परम उदार घनक्षाम जो अनंत पुराण पुरुषोत्तम पूर्ण काम सर्वेश सहु बाजूची कीर्ती मुखे मनगटे हस्तके कटके सुरखे दशांगुले मुद्रिकांचे तेज फाके असंभवन वर्णावे नाभिस्थाने दिव्य कमळ त्यात चतुर्मुख खेळे बाळ सहस्त्र वरुषे ते कमळ निळ शोभता अंत न सापडे सहस्त्र विजाचा एक भार तैसा नेसला पितांबर त्या सुवासे अंबर परिपूर्ण झाले हो हरी तनूतून सुवास पूर्ण जाय ब्रह्मांड भेदून कटी मेखला विराजमान दिव्य रत्न झळकतसे माझी शूद्रघंटेचा गदाटी अंगी दिव्य चंदनाची उटी व श्यामवर्ण जगत जेठी चंदन जैसा वारी शोभे सावळे सूर्य कन्येचे नीर त्यावरी भागीरथीचे शुभ्र त्या निळनिर्वरांबर त्यावरी चंदने पौर्णिमेचे नभाचे ते गाभे काढिले जे तैसेचे जाणू जंगन शोभले चरणी तोटर खळखळे वाकी नोपरे रुंझनती कोटी चंद्र एकटविले चरण नकी ते सुरड वाढले की स्वस्वरीराचे करुणी दहा शकले दशांगुली जडली हो दिव्य मुक्त पल्लव रुजत ऐसा दुजा पितांबर झळकत पांघरले से दीनानाथ शेषशाही परमात्मा अंगीच्या प्रकाश शिखा पूर्ण जाती सप्तावर्णा भेदून ज्याचे श्याम प्रघेने घन अवघ अद्यापि सावळा दिसतसे क्षीरसागरीचा श्याम प्रकाश पडला तोच हा नभासी रंग चढला तेने सोनेळा डोळा अद्यापि वरी दिसतसे क्षीरसागरी जगदोद्धार मंद स्मित वदन सुंदर दंतपंक्तीच्या तेजे थोर कोटी सूर्य प्रकाशिले सर्व आनंदाचे सदन मिळवणी ओतले हरीचे वदन एवढी प्रभा दैदिप्यमान परितीव्र नवे सर्वदा ते तेज शांत स्वज्वळ तीक्ष्ण नवे परम शीतळ परिस्थूल दृष्टीचे बळ पहावया तेथे चालेना तेथे प्रत्यक्ष लक्ष्मीचे दर्शन आदर्श बिंबवत विधीची जाण माध्यानीचा सूर्य पूर्ण तैसा ऋषीशी दिसतसे माधवी भक्तांची या ध्यानी प्रगटे साक्षात येऊनी या लागी क्षीर स्वरूपाचे रूप नयने कोणासवे न पाहावे दृष्टी ज्ञान जे पाहात त्यासी वळवी आहे भगवंत भक्तासी न दिसे सत्य कोटी वर्ष शोधता असो आता या अवसरी क्षीरसागराची येईल परी बुद्धांजली करून निर्धारी सुरवर उभे ठाकेले पुढे मुख्य आधी परमेष्ठी इंद्रदेव उभे त्या पाठी जय जयकाराच्या बोधटी ऋषी गर्जती ते वेळी ओम नमो आदि नारायणा लक्ष्मी नारायणा मनमोहना महाविष्णू मधुसूदना कैटभारी केशवा जय जय वैकुंठपीठ विराहा शेषशाही विश्वांबरा पुराण पुरुषा रमावरा धावे त्वरे ये वेळी जय जय वेदोद्वारका कुर्मवरूपा सृष्टिपालका नमो सकल दैत्यांतका दीनरक्षका दीनबंधू जय जयाजी हिरण्य कश्यपू मरदना नमो त्रिविक्रमा बली बंधना नमो ब्राह्मण कुलपालना नमो श्रीधरा गोविंदा नमो पैस्तलकुल कनन दहना नमो मीन केतनारी हृदय जीवना नमो चतुर्दर्श लोकपालना पीतवासना माधवा जय जयाजय कमल नयना कमलावरा कमलशयना कमलवक्त्रा कमलनाभा कमलछत्रा कमलधरा कमलप्रिया जय जय विश्वपालना विश्वव्यापका विश्वकरणा विश्वात्मती चालका विश्वजीवना विश्वरक्षणा विश्वेश्वा जय जयाजय लक्ष्मी कुचकुंकुमाका जय सकल देव विस्तारका जय सकल देव पालका सकल देव दीक्षा गुरु नमो निरजल ललापट लेखना नमो सनक नंदन मनोरंजना नमो दानव कुल निर्कृंजना भवभंजना भवरदया नमो माया चक्रचालका नमो अज्ञान तिमिरांतका नमो वेदरूपा वेदपालका वेद संस्थापा वेदबंध्या
नमो भवपंचानना, नमो पापरण्या कुठार तीक्ष्णा, नमो त्रिविधतापदाहक्षमणा अनंतशयनानंता, नमो दश अवतार चित्त चरित्र चालका, नमो अनंत वेशधारका, नमो ब्रह्मांड अनंत ब्रह्मांड नायका, जगदोद्वारका जगत्पते, नमो सर्वांगस्थित अंतककारका, नमो कैवल्यपददायका, अज अजित सर्वात्मका करुणालया सुखाब्दे, नमो जरणमरणा वैद्या सचितानंदा स्वयं वेद्या, मायातीत जगद्वंद्या भेदातीत तू, नमो षड्विकाररहिता, नमो सकल गुणा अलंकृता, नमो आरी षडवर्गशुभेदका, प्रतापवंता शब्दातीता निरंजना, वृषभाची नरकी व्यसन घालून भोवंडिया खंड धरणी, जैसे तुझे सत्ते वरु करुणी, सकल देव वर्तते तुझे शिरी धरुणी शासन, वर्तो तुझी आज्ञा पाळून, तैसे असता दैत्य विघ्न पडले पृथ्वीवरी मांडले, कंस चानुराब्दी दैत्य माजले, काल यवने यज्ञ मोडिले, जरासंधे होर पेडियले, बंदी घातले धर्मिष्ठ रूप, मारिले गायी ब्राह्मण, विष्णू भक्त ओढले विघ्न, धर्म टाकेले मोडून पृथ्वी संपूर्ण गाजली, ऐसे आविची काय विचार तू दयार्णव जगदोद्धार, ऐसे बोलूने विधी सुरवर, ततस्थ रूप पाहते पै, तो क्षीरसागरा हुनी उठला ते अंतरिक्ष ध्वनी, नाभी म्हणून चिंतामणी करू नका, मी यादव कुळी अवतार घेऊन करीन दृष्ट संहार, तुझे देव संग्रम यादव होऊन येईजे, आणि जे उपदेव सकल त्याही गोकुळे व्हावे गोपाळ, श्रीवत्स व्हावे सकळ मी पळून उद्धारिन, सर धर्म समीर सहस्त्रनयन, औष्णो देक दोघे जण, याही कुती उदरी अवतरुण भूमी भारण करावे, बृहस्पतीने भावे द्रोण, घ्यावे पांडवांशी विद्यादान, अग्नीने घ्यावे दृष्टदुमन, पंचाळाचे निजाई, कलह माझा वयाचे आधी, पार्वतीने भावे द्रौपदी, लक्ष्मी रुक्मिणी त्रिशुद्धे, वैदर्भ उदरी अवतार, बळीभद्र होईल संकर्षण, वासुदेव देवकी दोघे जण, मी त्यांच्या पोटी अवतरण करीन पावन तयांसी, हे जे 3 जन्मापर्यंत त्यांचे ही तप केले बहुत, ते फळ आले समस्त, मी होईन सुततयांचा, ऐसे अंतरिक्षा होता ध्वनी, जय देवी जय जयकार करुणी, नमस्कार साष्टांग घातला धरणी, आनंद मनीन सामाये, ते शब्द देवासी कैसे वाटले, की सुखाचे सागर लोटले, की चातकांचे ओकळले, मेघ जैसा आकाशी, जन्मावरी दरिद्रे पिडेला, त्याची धनाचा कूप सापडला, की मरे तयासी जोडला, सुधा सिंधू अकस्मात, की जननी चुकूनी गेली, की बालका माजारी जैसी भेटली, की क्षुधाक्रांती देखेली भागीरथी अकस्मात, की जलमांदासे आले नयन, की रोगी याशी जोडले दिव्य रसायन, की वनव्यात जळता पूर्ण अद्भुत घनवर्षला, की वाचावयाचे लक्ष्मण हनुमंते आणिला गिरिद्रोण, वानर सुखावले देखून तैसेचे देव हर्षले, की अयोध्येसी आला रघुनाथ, देखून आनंदला भरत, तैसेचे देव समस्त ब्रह्मानंदे कोंदिले, आनंद झाला सकला, देव पावले स्वस्थळा, चिंतेचा तैस दुष्काळ गेला, सुख सोहळा थोर वाटे, इकडे यदुवंशी सुरसेन, त्याशी झाले पुत्रानिदान, अनंकादुंधूचे नाव पूर्ण, वासुदेव तोच जाणपै, वासुदेवाच्या जन्मकुळी, देवी दुधुंबी वाजविल्या निराळी, अनेक दुधंबी नावे ते वेळी वासुदेवासे ठेविले, दुधंबी वाजवयाचे कारण, याचे पोटी वासुदेव आपण अवतरले हे जाणून, देवी दुधंबी वाजविल्या, याचे उदरी अवतेल वासुदेव, म्हणून नाव ठेवले वसुदेव, त्याचे आरंभला विवाह, मथुरे माझे गरजेचे, उग्रसेन मथुरानाथ, कंस दुरात्मा त्याचा सूत, परी ते पितृरेत नवे निश्चित, अन्नवीर्या मिसळलेले, उग्रसेनाची स्त्री पतिव्रता, परमसात्विक ते सुचिस्मिता, ऐक दैत्याला अवचिता, तेने उचलून ते नेली, अरण्यात नेऊन बळे, सती भोगली चांडाळे, मग दैत्य म्हणे ते वेळे, पुत्र तुझ होईल, मग सती काय बोल, तुझा पुत्र जो का होईल, त्यासी कृष्णावधेल आपटोनी क्षणमात्रे, सती देखोनी हृदयामान दैत्यपळाला टाकून, त्यावरी कंस दुर्जन पुत्र जाहला तो चिपै, सदा पितयाशी द्वेषी, देखो न शके मातेसी, यादवाशा उपहासी संगते ते राहुनेंदी, बापासी मागे लोटुनी, स्वइच्छेने राज्य करी आपण, विष्णू भक्त गाई ब्राह्मण, यासी आणुने जीवे मारी, दैत्य जे का दृष्ट दुर्जन, तोची केले आपले प्रधान, गावातून गेले सज्जन, अधर्म पूर्ण वर्धिला, नरकीचे राहणार किडे, त्यासी दुर्गंधा बहु आवडे, विष्टा देखोने सुरवडे, काक
दैसा दुरात्मा जो मध्यापी दुर्जन त्याचे नावडे तत्वज्ञान की दिवा भीता लागून नावडे दिनवे सर्वता शशी नावडे तिरस्करा सत्संग नावडे पापी नरा हिंसकाचे या अंतरा जैसा दया कैसी उद्भवे कृपणासी नावडे धर्म स्त्रिया लुब्ध नावडे सत्कर्म निंदकाशी नावडे प्रेम भजन मार्ग सर्वदा कीर्त नावडे भूतपेरता दुग्ध नावडे नव ज्वरिता टळकासी तत्वता जपानुष्ठान नावडे जैसे कैसे मथुरेसे केले धर्म सत्कर्म बुडाले दैत्या अवघेचे मिळाले कंसा भोवते सर्वदा मुष्टिकाणी चानूर केशी प्रलभागासूर जलासुर दुराचूर असुरासुर पुण्यात्मा कागासूर आणि कखर शेल शोतिल धेनुकासूर परम निर्दळा अरिष्टासूर व्योमकाचूर महाक्रोधी परम सुंदरम लोकमान्या उग्रसेनाची झाली कन्या देवकी नामे परमधान्या सर्व लक्षणायुक्त जे जैसा शुक्लपशीचा चंद्र जैसे वाडे सुकुमार देखून या उपवर वासुदेव वर्णीय मियला निज भारेशी शुरशेड मथुरेशी आला करावया लग्न सामोरे जाऊन कंस उग्रसेन शिवांत पूजन त्या केली परमसुंदर वासुदेव वर पुढे भेरी धडकती चंद्रानन थोर मुखद्वयाचे उद्धर मृदंग वाद्ये वाजते मुखवायूचे लागता बळ सनया गर्जता रसाळ झल्लरी टाळ घोळ प्रणव ढोल गर्जते वंत विवंत घनसुस्वर चतुर्विधवद्यांचा गजर लोक पहावायती संग्रम वासुदेव वर कैसा जनवैशाशी घर दिधले विशाळ सुंदर देवप्रतिष्ठा करुणी सत्वर लग्न घटिका घातली मिरवतानिला वासुदेव अंबरे हर्षले सकल देव त्याचे पोटी अवतरेल वासुदेव सत्य शब्द हा एक ज्याच्या पोटी येईल जगज्जीवन त्याची पूजा करी उग्रसेन यथाविधी पाणी ग्रहण केले बहुत आनंदे 2 सहस्त्रदासी अंदन दिधले लक्ष एक वारण पवन वेगी तुरंग असित सहित अभारण 2 लक्ष दिधले मिरावया दोघे वधूवर वरात काढली कंसासुरे रथावर बैसविले आहे रे आपण धुरे सारथी जाहला पुढे होती वाद्यांचे गजर दारुनिळाचे भडीमार चंद्रज्योती चंद्रकार तैसे अंबर प्रकाशे आपण कंस झाला सारथी पुढे वेत्र पाणी लोकांशी सारथी रथ चालावया वाव करती कंसाशी चित्ती सुख वाटे तो अकस्मात तैवेळी देववाणी गरजे निराळी लोक ततष्ट सकळी वाद्ये राहिले वाजता मने रे कंसा निर्दैव्या खळी धरतो सुत बहुत हवा परी देवकीचा पुत्र आठवा तुझ वदील निर्धारे ऐसे ऐकता श्रवणी कंस दंचकला अंतकरणी म्हणे आता कायसी भगनी टाको वधूनी ते वदा वेनिशी देवकी धरली आसोडी रथाखाली पडली जैसे रंभा ताडेली शुडा दंडे वारणे की कमळिनी सुकुमार धक्का लागता होय चूर की शिरस फूल अरुवार क्षण मात्रे कुचुंबी कंसे शस्त्रे उपसले देवकीच्या मानेवरी ठेवले करुणास्वरे ते वेळे देवकी बोले बंधुसी अरे तू कंसा माझा बंधू प्रसिद्ध काय देखील असी सकया अपराध कार्य करतोसी माझा वद बंधुराया सुजाना बारे तू माझ्या कैवारिया का कोपलासी कंसराया म्हणून या देवकी लागे पाया करुणास्वरे रुंदन हिसके धरले जेवी गाय कंठी चुरी घाली निर्दळ की व्याघ्रे महापापी असे हरणी ग्रीवे धरलीयसी करुणास्वरे अकृंदे सुंदर परीन सोडची दुराचार विदेह कन्या नेता दशकंधर न सोडे जैसा दुरात्मा देखुणे देवकीची करुणा अश्रू आले जनाच्या नयना परमखेद उग्रसेना दुःखार्णवी बुडत असे म्हणे रे कंसा चांडाळा का वदिसी माझ्या वेल्लाळा माझ्या गळाची या चंपकमळा रुळत पडली भूतळी माझे हृदयेचे दिव्यरत्न लज्जा पंजकी गेले बुडून माझे सुढळपण मुक्त जाण दिवा अग्नीत पडयले माझे सुकुमार सुमन कमळी पडली जनांचे पायांतळी कवरी वरी पडली धुळी मला अनमुख दिसत असे तुटली शिराची मुक्त जाळी बिजवर पडली भूमंडळी वंदन चंद्रा लागली धुळी मुक्ती विखरली कंठीचे झाला एकची हाहाकार रडती समस्त नारी नर रथाखाली सुरशेन कुमर उडी टाकून पातला येऊन या धरी कंसाचा हात म्हणे स्त्री वधता पाप बहुत या पापईसे नाही गणित धर्मशास्त्री बोलिला एक रथ भारी वधिता किडे एक मेष वधाचे पाप घडे शतमेष
गणेश मारता पडे, एक वृषभ हत्या पये, शतवृषभ वधिले, एक गो हत्या पाप घडे, 100 गो वधाहुनी आगळे, ब्रह्महत्येचे पाप पये, ब्रह्महत्याचे पाप जाण, एक स्त्री हत्ये समान, कंसराया तू परम सुजन, स्त्री दान मज देई, कंस म्हणे इचा पुत्र देखा, माझी या जीवाचा घातका, मी ईस वधिना अत्यावश्यका, म्हणून शस्त्र उचले, वसुदेव म्हणे घेई भाक, जो मज सुत होईल देख, तो मी तुझा देईल निशंक, त्रिवाचा हे सत्य पये, भाक देऊनी ते वेळी, सोडविले ते बिल्हाळी, अश्रू वाहती नेत्र कमळी, आधो वचने स्पुंदत, सोहळ्या माझी अनर्थ, जैशी दुध्या माझी संदेव पडत, की दिव्य अग्नी माझी कालवत, विष महादुर्धर, की सुमन शेजे अरुवरी, की पहुडला ते दिव्य मंदरी, तो ते घर अंगावरी, अकस्मात पडियले, की द्रव्याचा घट लादला, म्हणून कर अकांत घातला, तो तेथे भुजंग प्रकटला, तेने डंखिले क्षण मात्रे, साधा वया जाता निधान, तो विवशी पडे गळा येऊन, की उपजता ते वैराग्य तत्वज्ञान, प्रालब्धाडवे धावत, तैसे कंसे केले ते वेळा, कैसे सांडे कैसा सोहळा, भगनीशालक उभयंतला, बंदीशाळे रक्षियले, शृंखला घालून उभयंता प्रती, रक्षण दृढ ठेवी भोवती, जैसे चंदनाशी रक्षती महाभुजंग सर्वदा, कैसे कैसे कंसे केली करणी, तव देवकी झाली गर्वणी, परमचिंता वाटे मनी, तव ते प्रस्तुत झाली हो, झाला प्रथमचे पुत्र, परमसुंदर सुनेत्र, बाळ घेऊणी पवित्र, मुख पाहिले वासुदेव, मग वासुदेव बोले वचन, बाळा तुझला आले रे मरण, देवकीचे आसुवे नयन, भरले तेव्हा सद्गदत, वासुदेव म्हणे प्रमाण, कंसासे लादले भाकदान, देवकी म्हणे येऊन, अवश्य द्यावे स्वामिया, वासुदेव उचलले बाळ, भडा भडा वाही अश्रुजाळ, तो कंसासे कळले तत्काळ, आनवी बाळ क्षणमात्रे, तो देवकी म्हणे वासुदेव, तुम्ही पुत्र तिथे न्यावा, जरी कृपा करील बंधुता, तरी एवढे सोडिल, बाळ घेऊन वासुदेव चालला, परममुखचंद्र उतरला, पायी तैसाची शृंखला, वाजे खळखळा चालता, श्मश्रू केश बहु वाढले, नखांचे गुंडळे वंगळे, अंग परम मळाले, शेने घोळेले मुक्त जैसे, केतुने व्यापला दिनकर, की राहूने आच्छादिला श्राब्द पुत्र, तैसाचे वासुदेव पवित्र, जाता दिसे मला नपये, पुढे मागे पुढे रक्षिते सेवक, कंसापाशी आणले बाळ, रायापुढे ठेविले देख, शूरसेन सुते ते वेळी, बालक सुंदर देखिला, कंसाशी स्नेह दाटला, मग प्रधानाशी ते वेळा, काय बोलला कंस तो, म्हणे जो आठवा होईल सुत, तो आमचा शत्रू निश्चित, हे काय असा वधावे सात, यांचे यास असोत हे, कंस म्हणे वासुदेवा, हा आपला तुम्ही बाळ न्यावा, मुख्य आम्हासे आठवा द्यावा, तोच मी वधीन स्वहस्ते, ऐसे ऐकताचे उत्तर, परतला शूरसेन कुमार, म्हणे नवल थोर, खळासी उपजला सद्भाव, म्हणे गोड कैसे झाले हलाहल, दात वेद जैसा झाला शीतळ, पगरण्याचे मुख गरळ, सुधारस तोळे जाहले, पाषाणाचे हृदय द्रवळे, वृषके स्वाधोपण धरिले, कटंक शेजे निवले, अंग आजी वाटतसे, मध्य पियासी उपजले ज्ञान, हिंस झाला दयाघन, महाकृपणे सकल धन, दान आजी दिले, व्याघ्रे धरली आजी शांती, खळासी उपजली हरिभक्ती, वज्रधार निश्चिती, नम्र आजी वाटत असे, वासुदेव वेगे बळे, प्रवेशला बंदी शाळे, देवकी पाशे बाळ दिदले, सांगत असे वर्तमान, देवकी संतोष वाटला, जैसा प्राण जाता परतला, तो नारद ते वेळा येता झाला कंस सभे, नारदा ते कंस पुसे, सकल वर्तमान निवेदिले, नारद मने भुलले चित्त का तुझे कंसराया, तुवा सोडिले वासुदेवा सुता, परी तुझा शत्रू कोणता, आठव्यापासून उपरटी गणता, तरी पहिलाच शत्रू तुझा, दुसरा की तिसरा चौथा, शत्रू रे तत्वता, आठव्या मध्ये तुझा घाता, प्रवृत्तला कोण हे नतो न कळे, ऐकुनी ब्रह्मसुताचे वचन, कंस तुकबिला मान, सरडा कटैक वृक्षी बसून, ग्रीवा हलवे जैसी हलवे, नारद हित शत्रू होय, हित सांगोने करवी क्षय, बाळ हंसा करिता पाहे, अल्पायुषी होय तो, कुलक्षय होऊनी राज्य बुडे, ऐसे नारदा सांगे नावडे, कंसाशी तो बुद्धी आवडे, परी बरवे कथा जे, कंस क्रोधे
धावी नेल्या बंदीशाळे माझी आला, जैसा तिरस्कर संचारला धनाढ्य निजगृही, की देव घरी रिघे श्वान, की मुषका बळी बाळ दारुण, की हेमशाळेशी मळन अत्यांजिक दैत्य पातला, की हरणीचे पाडस सुकुमार न्यावा आला महाव्याग्र, की गोवत्स देखुणी सुंदर व्रक जैसा धनविला, ऐसे बंदीशाळे माझी आला देवकीसी काळची भासला, बाळ हृदय दृढ धरला आच्छादिला निज पल्लवे, कोठे ग कोठे बाळ म्हणून बोले चांडाळ, देवकी म्हणे तू स्नेहाळ बंधुराया सुजाना, ओटी परसी मला नवदन एवढे दे मज पुत्रदान, म्हणून धरले चरण निर्दयासी ते वदा, कंस बळे हाती घालुनी बाळ धरला दृढ चरणी, एरी उरडत पडे धरणी केळी जैशी चंडावती, द्वारी होती चंडशिळ तिचवर निर्दळी आपटले बाळ, ते विच्छिन्न झाले तत्काळ पक्व फळासारिखे, दुर्जनाची कैसी दया वाड्या पाड्याशी कैशी माया, उपरती ते पैशून्यवदिया कदा काळी नवेचे, ऐसे मारून ते बाळ निघून गेला कंस खळ, मागोती गरोदर ते विल्हाळ, दुसरे सुत जाहली स्वय येऊन आपण, तोही मारला आपटून, तिसरे झाले सगुण तोही मारले शनार्धे, चौथे पाचवे सहावे नेटे त्याने लावेले मृत्यू वाटे, वासुदेवाचे दुःख हृदय फुटे मने कर्म मोठे दुर्धर, कंसे सहा गर्भ वधियले पाप संभव साचिले, गायी विप्र भक्त गांजले थोर मांडले पाप पै, आता श्री हरी सिरसागरी यावरी कैसा विचार करी, ते कथा कौतुक चतुरी सेविकै जे सादर होऊन या, श्रीकृष्ण कथा कमळ सुकुमार, श्रोते सज्जन यावर भ्रमर, माझे पद्न रचना केसर अतिसुवासिसे विजय, स्की कृष्ण कथा दुग्ध सुरस, सज्जन तुम्ही राजहंस, सेवा होणी सावकाश निद्रा आळास टाकुनिया, की हे कथा सुधारस सुंदर, की तुम्ही संत होते निर्जर, हे अमृतपान करता दुर्धर, मृत्यू समान तुटे पै, स्वर्गचे देव अमृत ते देव प्राशरती, ते नाश पावती कल्पांती, त्याची नाही पुनरावृत्ती जन्मपंक्ती सुटे ना, तैसा नवे ही कथा पुनरावृत्ती नाही कल्पंता, ब्रह्मानंद होय हाता येथे अर्थ पाहता हो, ब्रह्मानंद कृपेचे बळ की ग्रंथ सहज चाले, भक्ताची या शीडवारी लावियले दयावंते फडकतसे, ब्रह्मानंद रूप साचार तुम्ही संत श्रोते निर्धार, वारंवार श्रीधर चरणवंदी प्रीतीने, या अध्यायाचे अनुसंधान वासुदेवाचे झाले लग्न, कंसे येऊन या आपण बाळे मारले साही, इथे श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागवत चतुर परिसोत संत द्वितीयोध्याय गोडः, गोपाल कृष्ण भगवान की जय।